जाऊया पुढे एक महत्त्वाच्या बातमीकडे। ऑनलाईन डिलिव्हरी ॲप्स आणि प्लॅटफॉर्मशी संबंधित गिग कामगारांनी आज आता काम बंद संपाची घोषणा केलेली आहे आणि आज गिग कामगारांकडून देशव्यापी संपाची घोषणा करण्यात आली। कामाचं योग्य वेतन मिळत नाही, त्यामुळे कामगारांनी ही संपाची घोषणा केली आहे। गिग कामगारांच्या संपामध्ये ऑनलाईन काम स्वीकारणारे ब्युटिशियन, स्पा, सॅलॉन तसंच घरगुती कामगार, क्लीनर, प्लंबर, इलेक्ट्रिशियन, एसी वर्कर्स आणि सुतारकाम करणाऱ्यांचा सुद्धा सहभाग असणार आहे। त्यामुळे यासंबंधी सर्व कामं ही आता आज बंद राहणार आहेत। गिग वर्कर्सचा आजचा हा संप आहे। देशव्यापी संपाची हाक गिग वर्कर्सनं दिलेली आहे आणि त्यामुळे आज ही सगळी छोटी छोटी कामं करणारे जे गिग वर्कर्स असतात, घरोघरी जाऊन काम करतात, ऑनलाईन ॲपवरून या संदर्भात नोंदणी केली जाते आणि ताबडतोब नागरिकांच्या तक्रारींचं निवारण होतं। या गिग वर्कर्सनी आज संपाची ही हाक दिलेली आहे, त्यामुळे यासंबंधी सर्व कामं आज बंद राहणार आहेत।